नमस्कार मंडळी, कसे काय बरे आहेत ना? आज मी तुम्हाला चटपटीत हलकी फुलकी जाळीदार मऊ लुसलुशीत बिना सोडा इनो न तळता पाणी वडा बनवून दाखवणार आहे। तुम्हाला डाळीला सुद्धा तासनतास भिजत ठेवायची गरज नाही पडणार। एक सिक्रेट अनोखी पद्धत वापरून तुम्ही सुद्धा रस्त्यावरची महागडी रेसिपी कमी खर्चात कमी वेळेत न चुकता बनवू शकता। तोडल्यावर पाहू शकता किती जाळीदार आहे आणि एकदम हलकी फुल आहे। ही रेसिपी बनवून खाल्ली तर तुम्ही पाणीपुरी, दहीवडा, शेवपुरी, भेलपुरी, दहीपुरी खाणं नक्की विसराल, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो। चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता लगेच सुरुवात करूया। मंडळी, तसं बघायला गेलं की कांजी वडा रेसिपी आणि पाणी वडा रेसिपीमध्ये काही साम्य नाही, पण मी थोडासा वेगळ्या पद्धतीने हा पाणी वडा बनवून दाखवणार आहे। तुम्ही ह्याला कांजी वडा सुद्धा बोलू शकता। थोडीशी वेगळी पद्धत आहे। तर इथे पाणी वडा बनवण्यासाठी आपल्याला मुगाची डाळ पाहिजे। तुम्ही उडदाची डाळ सुद्धा वापरू शकता, पण उडदाची डाळ पचायला थोडीशी जड असते, म्हणून मी इथे मुगाची डाळ वापरत आहे। शिवाय मुगाची डाळ जास्त प्रमाणामध्ये पौष्टिक असते, ह्याच्यामध्ये प्रोटीन जास्त असतं। तर मुगाच्या डाळीचं प्रमाण आहे 1 कप। आता वजनी प्रमाण बघायला गेलं की 150 ग्राम मुगाची डाळ आहे। तुम्ही याला रात्रभर भिजत ठेवू शकता नॉर्मल पाण्यामध्ये, किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर 2 ते 3 तास तुम्ही याला नॉर्मल पाण्यामध्ये भिजत ठेवलं तरी काही हरकत नाही। ही मुगाची डाळ लवकरात लवकर भिजली सुद्धा जाते आणि टम्म फुगते बरं का, एकदम नरम सुद्धा होते। आणि तुमच्याकडे अजिबात वेळ नसेल तर तुम्ही 15 ते 20 मिनिटं कडकडीत गरम पाण्यामध्ये ह्याला भिजत ठेवलं तरी चालेल। इथे मी अगोदरच डाळीला 20 ते 25 मिनिटं एकदम पाणी कडकडीत गरम केलं होतं आणि त्याच्यामध्ये मी भिजत ठेवलेलं आहे। आणि डाळ पाहू शकता मस्त अशी टम्म फुगलेली आहे आणि प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे। बोटाने तोडत आहे तर सहज तुटत आहे। वडे एकदम हलके फुल आणि जाळीदार होण्यासाठी डाळ व्यवस्थित प्रॉपर भिजणं जास्त महत्त्वाचं आहे। आता काय करायचं आहे, ह्या डाळीमधलं आपल्याला संपूर्ण पाणी अगोदर काढून टाकायचं आहे। डाळीतलं संपूर्ण पाणी वेगळं केलं की आपल्याला मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे। एकाच टप्प्यामध्ये डाळ आपल्याला वाटून घ्यायची बरं का, 2 टप्प्यामध्ये वाटून घेऊ नका, नाहीतर काय होणार, एक डाळ बरोबर वाटली जाणार नाही एक टप्प्याची आणि दुसऱ्या टप्प्याची चांगली वाटली जाणार। म्हणून शक्य असेल तर एकाच टप्प्यामध्ये डाळीला वाटण्याचा प्रयत्न करू शकता। तुम्ही वाटलंच तर उडदाची डाळ सुद्धा वापरू शकता ह्या डाळी जागी। आता याच्यामध्ये आपल्याला काही फ्लेवरफुल जिन्नस वापरायचे आहे जेणेकरून वडे एकदम टेस्टी व्हायला पाहिजेत। सर्वप्रथम इथे मी पाव चमचा हिंग वापरत आहे, पोट बाधू नये म्हणून आणि फ्लेवर चांगला येण्यासाठी इथे हिंग वापरायचे आहे। 1 इंच आलं असं लहान तुकडे करून घ्या। तिखटपणासाठी 2 ते 3 हिरव्या मिरच्या वापरायच्या आहेत, किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, किंवा नाही वापरलं तरी काही हरकत नाही। चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अगोदर आपल्याला ही डाळ चांगल्या प्रकारे बारीक वाटून घ्यायचं आहे। मगच ह्याच्यामध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे पाणी वापरायचं आहे। जास्त पाणी नाही वापरायचं आहे, एकदम पातळ आपल्याला बॅटर नाही बनवायचं आहे ना जास्त घट्ट बनवायचं आहे। मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला बॅटर बनवायचं आहे। मीडियमपेक्षा थोडंसं घट्ट असेल तरी चालेल, त्या हिशोबाने ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि एकदम बारीक आणि एकदम स्मूथ वाटून घ्यायची आहे। डाळीला वाटून झालं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, ना जास्त घट्ट आहे ना जास्त पातळ, भांड्याबाहेरून सहज पडत आहे। इतक्या प्रमाणामध्ये ह्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे। जास्त घट्ट केला तर वडे एकदम हॅवी होतील, म्हणजेच की एकदम घट्ट होतील आणि कडक होतील, आणि जास्त पातळ केला तर वडे बरोबर शिजणार सुद्धा नाही आणि त्याला जाळी सुद्धा चांगली पडणार नाही। म्हणून ह्याची योग्य कन्सिस्टन्सी येणं जास्त महत्त्वाचं आहे। आता मार्केटच्या ह्याच्यामध्ये एक सिक्रेट जिन्नस टाकतात, ते सर्वांच्या घरी अवेलेबल असतं। त्याच्याने काय होतं, वडे बाहेरून कुरकुरीत सुद्धा होतात आणि एकदम मऊ हलके फुल होतात। तो सिक्रेट जिन्नस आहे 2 चमचे बारीक रवा। तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रव्याला थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलं तरी चालेल, किंवा ह्या जागी तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल। आता इथे एक महत्त्वाची टीप आहे, तुम्हाला डाळ वाटून घेतल्यावर रवा टाकल्यावर ह्याला कमीत कमी 10 मिनिटापर्यंत फेटून घ्यायचा आहे। थोडासा वेळ जास्त लागू शकतो, कारण की आपण ह्याच्यामध्ये ना सोडा वापरणार आहोत ना इनो वापरणार आहे, म्हणून याला फेटणं फार गरजेचं आहे। तुम्हाला सोडा वापरायचा असेल तर फक्त 2 मिनिटं ह्याला फेटून मग ह्याला भिजत ठेवलं तरी चालेल, म्हणजे झाकून ठेवायचं आहे रवा चांगल्या प्रकारे सेट होण्यासाठी। मी इथे रवा आणि इनो न वापरता हे वडे बनवून दाखवत आहे, म्हणून फेटणं गरजेचं आहे। तुमच्याकडे ब्लाइंडर मशीन असेल त्याच्यानं काम तुमचं जास्त सोपं होईल। फेटल्याने काय होतं, बॅटरमध्ये हवा भरली जाते आणि बॅटर एकदम हलकं फुल होतं, त्याच्याने वडे एकदम हलके फुल होतात, मऊ जाळीदार होतात आणि लुसलुशीत होतात। म्हणून फेटून घ्या, हात थोडा दुखू शकतो, घरच्यांची मदत घ्या आणि फेटून घ्या।
तर मंडळी आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता अगोदर या पिठाचा रंग कसा होता आणि आत्ता ह्या पिठाचा रंग कसा आहे आणि टेक्स्चरसुद्धा एकदम बदललेला आहे. जास्त वेळ फेटून घेतल्याने फेटून घेतल्यामुळे पिठामध्ये मस्त हवा भरली गेली आहे आणि पीठ एकदम मस्त फुगलेलं आहे. फेससुद्धा आलेला आहे पिठाला. जसं काय याच्यामध्ये सोडाच वापरलेला आहे म्हणून मी याला जास्त वेळ फेटून घेतलेला आहे. कमीत कमी 12 ते 13 मिनटं फेटून घेतल्यामुळे हात दुखायला लागले मंडळी आणि परफेक्ट असं पीठ फुगलं गेलेलं आहे. तुम्ही वाटलं तर ह्याच्यामध्ये हळदसुद्धा वापरू शकता रंग चांगला येण्यासाठी. मी याच्यामध्ये हळद नाही वापरलेला आहे. आता रवा आपल्याला भिजत ठेवायचा आहे म्हणजेच की ह्याच्यामध्ये 2 चमचे आपण रवा टाकलेला आहे म्हणून याला भिजत ठेवणं गरजेचं आहे. एक 5 ते 10 मिनिटापर्यंत ह्याला झाकण लावून भिजत ठेवू. तोपर्यंत आपण पुढची तयारी एकदम फटाफट करून घेऊ. तर मंडळी इथे आपल्याला चटपटीत तिखट पाणी बनवण्यासाठी मोठंसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये पुदिना घ्यायचा आहे. एक लहान जुडी आहे आणि सोबतच हिरवी कोथिंबीर घ्यायची आहे. भरपूर प्रमाणामध्ये घ्यायचे बरं का. फ्लेवर चांगला येण्यासाठी हे दोन्ही जिन्नस महत्त्वाचे आहेत. आता सोबतच ह्याबरोबर 2 इंच आलं असं लहान तुकडे करून घ्यायचे आहे आणि तिखटपणासाठी 15 ते 20 हिरव्या मिरच्या आहेत किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता अगोदर आपल्याला पाणी न टाकताच या सर्व जिन्नसांना एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. समजाच बारीक वाटलं जात नसेल तर 2 ते 3 चमचे तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी वापरू शकता. पुदिना आणि कोथिंबीर चांगल्या प्रकारे बारीक केलं की मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि समजा तुमचं मिक्सरचं भांडं खराब असेल बारीक वाटलं जात नसेल तर ह्या मसाल्याला एका गाळणीने गाळून घ्या म्हणजे काय होणार चोथा बाजूला निघणार. इथे मी चांगल्या प्रकारे बारीक वाटून घेतलेलं आहे म्हणून डायरेक्ट ह्याला न गाळताच भांड्यामध्ये काढून घेत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून असं खंगाळून घ्यायचं आहे. चिटकलेला मसाला पूर्ण पाण्यासोबत बाहेर येईल. आता ह्या चटपटीत तिखट पाण्याची चव वाढण्यासाठी इथे काही आपल्याला फ्लेवरफुल मसाले वापरायचे आहेत. सर्वप्रथम इथे मी 2 लिंबाचा रस वापरत आहे. लिंबू लहान आहे म्हणून रस कमी निघालेला आहे पण परफेक्ट रस आहे. तुम्ही लिंबू मोठा वापरत असाल तर 1 ते 1.5 लिंबाचा रस वापरू शकता. सोबतच इथे आपल्याला 1 चमचा काळं मीठ पाहिजे, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा जिऱ्याची पावडर आणि 1 ते 1.5 चमचा किंवा एक लहान पॅकेट पाणीपुरीचा मसाला. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला सहज भेटेल. तसं तर मी पाणीपुरीचा मसाला कसा बनवायचा हा व्हिडिओ मी यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही जाऊन बघू शकता किंवा गरजेनुसार ह्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा पाणीपुरीचा मसाला वापरायचा आहे. पाणीपुरीचा मसाला वापरणं कंपल्सरी आहे. पाणीपुरीचा मसाला नाही वापरणार तर ह्या पाण्याला अजिबात चव येणार नाही. आता इथे आपल्याला जवळपास 1 ते 1.5 लिटर पाणी वापरायचं आहे. हा मसाला मी ज्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे या मसाल्यामध्ये 1.5 ते 2 लिटर पाणी सहज मावू शकतं. इथे झालं 1 लिटर पाणी आणि हे दुसरं लिटर म्हणजेच की 2 लिटर पाणी झालेलं आहे. ही 1 लिटरची बाटली आहे. 2 बाटल्या ह्याच्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं म्हणजे मसाला चांगल्या प्रकारे ह्या पाण्यामध्ये एकजीव होईल. या पाण्याची टेस्ट बघायची आहे. पाणी कसं झालेलं आहे, कोणते मसाले कमी जास्त असेल, मीठ कमी जास्त असेल तर ह्या पाण्यामध्ये तुम्ही तो मसाला वापरू शकता आणि चांगल्या प्रकारे ढवळून घ्या आणि ह्याला 1 घंट्यापर्यंत किंवा अर्ध्या तासापर्यंत फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजरमध्ये नाही ठेवायचं असेल तर तुम्ही बर्फाचे छोटे छोटे आईस क्यूब ह्याच्यामध्ये टाकू शकता. अशा प्रकारे संपूर्ण पाणी तयार झालेलं आहे. आता ह्याला गार्निशिंग करून दाखवायचं आहे पण अजून रेसिपी पूर्ण झालेली नाही. मी तुम्हाला वडे बनवून दाखवणार आहे. तोपर्यंत आपण पाणी बाजूला ठेवू. 8 ते 10 मिनटं झालेली झाकण काढायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला एक 5 मिनिटापर्यंत फेटून घ्यायचं आहे. भिजत ठेवण्या अगोदर 10 मिनटं आणि भिजत ठेवल्यानंतर 5 मिनिटं फेटणं जरुरी आहे. जितकं फेटणार तितकेच वडे एकदम मऊ लुसलुशीत होणार आणि टम्म फुगणार सुद्धा, जाळीदार होणार. 5 ते 6 मिनिटं झालेली आहे आणि पीठ पाहू शकता आणखीन जास्त फुगलेलं आहे. आता काय करायचं फटाफट मी तुम्हाला वडे बनवून दाखवत आहे. तर मंडळी इथे मी आप्पे पॅन घेतलेला आहे. तुमच्याकडे आप्पे पॅन नसेल तर तुम्ही इडली स्टीमरसुद्धा घेऊ शकता पण मी सजेस्ट करेन आप्पे पॅनमध्ये बनवा. आप्पे पॅनमध्ये बनवलं की गोल गरगरीत बनतात आणि टम्म फुगतात. शिवाय आप्पे पॅनच्या प्रत्येक पात्राला आपल्याला मधून म्हणजेच की प्रत्येक खाण्याला मधून तेल लावायचं आहे आणि याला भाजून घ्यायचं नाही बरं का. एकदम वेगळी पद्धत आहे. पूर्ण पहा व्हिडिओ. तर मंडळी इथे अगोदरच मी पूर्वतयारी करून घेतलेली आहे. कढाईमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाणी अर्ध्या प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. जितकी मोठी कढाई असेल त्याचा अर्धा आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणी चांगल्या प्रकारे गरम करून घेतलेलं आहे. पाणी गरम झालं मग आपल्याला आप्पे पात्र ह्याच्यावर ठेवायचं आहे. झाकण लावायचं आहे आणि 7 ते 8 मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही इडली स्टीमरमध्ये बनवत असाल तरी अतिउत्तम आहे. तुमचं काम सोपं होईल पण त्याच्यामध्ये जास्त वडे फुगले जाणार नाहीत.
बरोबर 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता मंडळी, वडे काय टम्म फुगलेले आहे. सोडा न वापरता सुद्धा तुम्ही असे वडे बनवू शकता आणि ह्याला दोन्ही बाजूने आपल्याला वाफवून घेण्याची काहीच गरज नाही. हे पाहिलं ना, जितकं दिसायला सुंदर दिसतात तितके एकदम चविष्ट होतात. आता अशाच पद्धतीने सर्व वडे मी वाफवून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. तर मंडळी, वडे तयार झाल्यानंतर मी तुम्हाला ह्याला कापून दाखवतो. आतून किती मऊ लुसलुसीत झाले असतील तुम्ही अंदाज लावू शकता. फेटून घेतल्यामुळे फरक किती पडतो. असा मध्य भागातून वडा कापून घ्यायचा आहे आणि पाहू शकता किती जबरदस्त जाळी पडलेली आहे आणि एकदम मऊ झालेला आहे. एखाद्या स्पंज प्रमाणे मऊ झालेला आहे. आणखीन याला आता आपल्याला मऊसूद बनवायचं आहे. त्यासाठी काय करायचं, एका भांड्यामध्ये आपल्याला कोमट पाणी घ्यायचं आहे. जास्त गरम पाणी घ्यायचं नाही आणि त्याच्यामध्ये पाव ते अर्धा चमचा हिंग टाकायची आहे आणि अर्धा चमचा काळं मीठ किंवा रेग्युलर मीठ टाकलं तरी काही हरकत नाही आणि चांगल्या प्रकारे या पाण्याला ढवळून घ्यायचं आहे. मीठ आणि हिंग चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे. या हिंगाच्या पाण्यामध्ये आपल्याला वडे ठेवायचे आहेत, म्हणजे चांगले एकदम मऊ लुसलुशीत होतील आणि एकदम हलके फुल होतील. एखादा जड वस्तू ठेवा ह्याच्यावर. 5 ते 10 मिनिटापर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत. आणखीन ह्याच्यामध्ये मी वडे टाकलेले आहेत. आता काय करायचं, थोडंसं हाताने असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यामधलं आपल्याला एक्स्ट्रा पाणी काढून घ्यायचं आहे. इतके मऊसूत वडे होतात. तसं तर आपल्याला ह्याला पाण्यामध्येच टाकायचं आहे चटपटीत, पण ह्याला अगोदर मऊ करणं जास्त महत्त्वाचं आहे. मगच हे एकदम आरामात तुटतात, म्हणजे दात ज्यांना नसतील ते सुद्धा आरामात खाऊ शकतात. असं अगोदर आपल्याला वड्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. आता फटाफट मी तुम्हाला गार्लिशिंग करून दाखवतो. तर मंडळी, एक मातीचं भांडं घेतलेलं आहे आणि एक काचेचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये असं थंडगार चटपटीत पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोड्या प्रमाणामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. दोन्ही ह्याच्यामध्ये तुम्ही एकाच भांड्यामध्ये काढून घेत असाल तर चालेल, पण मी प्रेझेंटेशन चांगलं होण्यासाठी तुम्हाला गार्निशिंग करून दाखवत आहे. आता याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकायचे आहे थोड्याशा प्रमाणामध्ये आणि बारीक कापलेली कोथिंबर. तसं तर कोथिंबरची काही गरज नाही, पण चव आणि फ्लेवर चांगला येतो. इथे खाऱ्या बुंद्या टाकायच्या आहेत पाण्यावरती. आता आपल्याला असे वडे ह्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. बघता क्षणी तुमच्या तोंडाला नक्की पाणी सुटलं असेल, इतकं मी 100% खात्रीने सांगू शकतो मंडळी. बाहेर जास्त पैसे खर्च करण्यापेक्षा एकदा अशी रेसिपी तुम्ही घरच्या घरी बनवून पहा. मिनिटामध्ये फस्त होईल इतकं मला खात्री आहे. जबरदस्त झालेलं आहे. माझ्या तर तोंडाला असं पाणी सुटलेलं आहे, कधी एकदा खाऊ असं वाटत आहे. न तळता, सोडा न वापरता, इनो न वापरता, ना उडदाची डाळ वापरायची आहे, अशी रेसिपी तुम्ही बनवून पहा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.